सबनीस बोलतो आहे. मी पहिल्यांदाच टेक्निकल सेमिनार अटेंड करतो आहे इलियॉट वेव्हचं. आत्तापर्यंत कॅन्डलस्टिक वगैरेवर सेमिनार्स अटेंड केले. मी ज्यावेळेला पहिल्यांदा इलियॉट वेव्हबद्दल ऐकलं त्यावेळेला म्हणजे मला थोडं ते डिफिकल्टी लेवल जास्त वाटलं, कठीण वाटलं. म्हणून आय वॉज इन अ सेकंड थॉट. मी विचार करत होतो की हे अटेंड करावं की नाही करू नये आनंद सरांचं. बट अनंत आचार्य आमचे जे कोच आहेत त्यांनी ज्या पद्धतीने हे सर्व आम्हाला समजावलं, एक्सप्लेन केलं, त्यामुळे हे एवढं डिफिकल्ट ट्रेनिंग आम्हाला एकदम स्मूथ जातं आहे. आणि आम्ही ज्यावेळेला ते चार्ट्स बघतो त्यावेळेला त्याचे पॅटर्न्स वगैरे आम्हाला आता हळूहळू दिसायला लागले. तर आय विल अपील, म्हणजे मी सर्वांना सांगू इच्छितो की प्रत्येकाने हे ट्रेनिंग आवर्जून अटेंड करावं. त्याचा खूप फायदा लोकांना होईल. थँक्यू.